आम्ही मुलांसाठी जेवणासाठी लांबून पाणी वाहत होते टाकीवरून डोक्यावर वाहत होते. तसं करून आम्ही मुलांना जेवण बनवून देत होतो. शासकीय माध्यमिक आश्रमशाळा आस्वालीचे माजी मुख्याध्यापक माझ्या बाजूवर जे उभे आहेत. आता शाळेच्या स्वयंपाकी ह्या पदावर काम करत असणाऱ्या संगीता लक्ष्मण खेवरा. पूर्वी शाळेमध्ये जेव्हा पाण्याची सुविधा नव्हती तेव्हा हे वर्कचारचे हे कर्मचारी लोक आपल्या डोक्यावर पिंपट ठेवून हांडे ठेवून पुरुष मंडळी डब्यांची कावड करून पाणी आणायचे. लांबून जवळजवळ अर्धा किलोमीटरवरून पाणी आणायचे आणि विद्यार्थ्यांना जेवण बनवून द्यायचे. अशी ही ह्या शाळेची पूर्वीची परिस्थिती होती. परंतु आता शासनाने वेगवेगळ्या स्कीम आणल्या आणि सुधारणा केला. आता शाळेमध्ये नळाचं जल जीवन मिशन अंतर्गत झालेल्या विहिरीतून मुबलक प्रमाणात पाणी मिळतं आणि त्यासोबतच विद्यार्थ्यांना पिण्यासाठी शुद्ध स्वच्छ आणि थंडगार पाणी श्री कमलेशजी राणा सर यांच्या मार्फत ठिकाणी ती पण सुविधा उपलब्ध झालेली आहे. त्यामुळे शाळेच्या वतीने मी त्यांच्या सर्वांचं आभार मानतो.